आणि मग तुमगेलो खेळच्या जायना म्हाका जोर भूक लागतस. कसन भूक गुंडना आता जेवण कोण नाही ना जेवण कोण नाही रे खेळली मी इतल वेळो. आम्ही कसन खेळले गुंडना जेवण केल कूडले धावून खेळचना म्हणून मी गेल हळम केत नाही सांगता तशी धावून आम्ही चौकाबार खेळलेल नव्हे चौकाबार खेळणारी भूक लागते. वय आम्ही धावूनचे खेळचे केल्यारी भूक लागता बैसून चौकोबार खेळल्यारी भूक लागतवे. तुमको भूक लागना नव्हे तशी धावून ते कष्ट कळना. बैसून चौकोबार खेळचे म्हणल्यारी तितलं सुलभ वे. बुद्धी उपयोग का कडेर हात हल्लो का कितले पुरा काम असता. म्हाका जोर भूक लागतास. दुःख भूक लागणारी आता कसं करचे आमगे ते अम्मना आनम कशी म्हणतो को गोतस मो तुम्ही कसं नवे रेसिपी ट्राय कर का दायता. हा आम्ही त्यांची खेळी वे कसं नाही रंदप करची खेळ वे. वय रंदप करची खेळ म्हणारी तू रंदप करतालो हाव कदिला गंडे कुपकरी बाबा नासुके आणि अमणी आंबट म्हणवे. ओयो हे केला खाऊया ना बा मगर गुंडना आमकाची खाऊन सोडात. कसं उलयत गो गुंडी तुमकनी खाऊच्या खाऊ कसं राक्षस वे. म्हाका उल्लाचक पुरसत ना म्हाक जोर भूक लागतस. कसं नाही पुणी खाऊच्या कधी येते. तुका लाग दूध वे दूध डसले री आमगेल हॉटला वस कसं अंदाय की ते खावी येत आणि हंग कसं नाही मेळना. हो तुम हॉटलस नाही रे बाबू. एक काम करूया आम्ही सगळे थंय वचून पार्टी करूया वे. हा आम्ही थंय वचून पार्टी केले रे नोकर टिकेट आमगेल वेरुडो चाका. आम्ही पार्टी म्हणरी तुका ल्हान कर्टी घेतवे. कसं लेक तुम्ही कोणाक येत नाही तुमगेल हॉटला वचनत्वे. हॉटला वच्चई नती म्हणना गुंडना कसं एक विशेष असलं रे भारी अप्रूपाय कमी आमगेल हॉटला वत्तती अशी नित्याने वचनात बा नित्य केल म्हणरी आनु बड्डी घेता. आता मग जोर भूक लागत मग कसं करचे गुंडण्णा. हा हंग दुखून एक अर्ध पर्लांग दूर गेले रे थैले हाजे पॅररू कस पॅर असलं खावी येत तुम्ही. कसने अर्ध पर्लांग दूर चमकून चुनो रूक सद्दुनो रुक्कर चोणू प्यार काणू खाऊचे इतल वेळ म्हणताना हाव नला रब्ब नशी पोणचू नसता. तुम्ही कोणे हांडी येती हाव हंगा बसता. तुगेल गुंडण्णा इतलं सोमारी म्हणून गोतू नासील मारया हंग छंगशील पॅरारोकर प्यार करचक इतलं विस्तार कोण सांगत मुरे. यो मारया आमगे ते नित्य हिंची गोळ तल्ला पडे मिगेल अम्मक सर्वेरी रंदप करची म्हणा नज्ज इकडेन तो अनमा इकडेन तो गुंडण्णा अम्मा चटणी दावून गेल्या केतन हो गया तुकून बाहेर होत म्हणून राखतस तशी दला तुगेला मत पत सांगणार नव्हे. अम्मा कुल्ला चक्का पुरसत ना आणि पत सांगची वे. तुम्ही तुमगेल इतल्या का उल्लन राबलीन ती म्हाका भूक लागते म्हण सांगतास मग कसं नाही पुणी हाण दी येते. आमगेल अम्मणी जाल्यार कसं नाही सोदून हाण दित आशिल्ली. हो आम्मणी खंय आसा. अरे होय मो अम्मणी खंय गेल रे. आत्ता हांगा आमगेलोट खेळता आशिल मो खंय गेल ती. हो थंय रुका लागा अम्मणी नव्हे ती. हो अम्मणी थंय आसा वचा ये अम्मणी कसला खांग राबल्या गो. हे गुंड्या का चित्ती राब हे कसला थंय तश राबल्या. ओ ते वत्तशे कावेरी मावनी मांत नव्हे. म्हाका भूक लागतस. ये अम्मणी तुगल गुंडण्णा भूक लागते खंय मारायती कसं नाही पण आयडी करे राब गुंड्या का हेकडी आग अम्मणी छू देवा 1 मिनिट नंतर आपण म्हण किती चांगलं आहे करणार
कसं की उलट असं ती मला रे तू ऐकूच सम नाही को आणि बाबांना तू इतन तरबला तू कसं पण सांग मी गेलो तर कोणे ऐकन आता म्हणी तू पुणी मी गेलो तर ऐक गो म्हाका जोर भूक लागत गो कसने पुणी हाण दी गो चिक्की राबे गुंडेना निकल मच्छुन मक्का भूक काय का भूक अयो देवा तू एकली पुणी म्हाका कसने छान दीत म्हणले किले तू हे तश करतवे चिक्की रब्बती तुमगेला घाव लेता सुरवे ते गुंडेना केक पेटायता एक काम करे गुंडेना ओ ते देवस्थानच पळे थई वचून बैस आणि 10 मिनिटांतो बागली करतात देवा पूजनी दत्तरी प्रसाद दितते ते गम्मत खावी तुम्ही म्हाका तितलो दूर आणि वच्चा दायना गो हंगाची कसने पुणी खाऊच्या दावका म्हाका अयो देवस्थान दूर अस म्हणले वे तू ना बा भारी लगी अस एक एक हेजी दवरता वस वता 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 लगी दत पडे वस थई आजी हे के कसे की गोष्ट खी पडे भरे लायक असत काही कोणती खजू बी देतात काही आणि कोणती द्राक्ष काही तूप काही यो भारी लायक असत काही वस गुंडेना वसा हुईवे देवस्थान दूर नावे वत वत लग्गिदत्वे दायत हावता तुम कोणा कसने हडक की आम कोणाक कसने नका तू पोट पुट्टू पुसून खा वस वस अय्या सध्या चमकल हा बारी उपाय रे गुंडना पेटेल म्हणो तशी रब्बू नका त्या तू कसं ऐकल म्हणो आम काय सांग आणि चिक्की तवल म्हणालो दुसरा उलटन तर सायकूच्या नज्जा म्हणो आता हा ऐकल तू सांगकावे हेंका तू ऐकल वरी दल्ले मो आमकनी सांगचेनच गो म्हणे मणरी होड कसने साहस करो बाहेर सरल्या की ही करदम विषय ऐकायला की हिने साहस करू गेला रे पेट्ट खाऊन वापस येता यो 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 ते कसन म्हणून मी गेलो तू जन्म आईल की हा अयो लढाई कोरची बंद करती आम्ही खेळिया ते कावेरी मावनी ते म्हणताना तुळशी मैल नाव कसं लेख सांगले म्हणून कसन आलोचन करतस गो म्हणी खेळच्या वच्चा ती पत्तेदारी काम करच्या रेडी जातस की म्हणून अधिक प्रसंग कोर नका म्हणे मगिरी एक वचन अनेक दायत नुतर आब विषय कसन म्हणू गोत नटलरी हाड ना उपदेश दिव चाइल उपदेश रायो तू कसले कितलं माती वाईट कोण घेतली हा थई गेलेले ती कावेरी मायनी रमणन मामनवे त्यांनी आमगेल गाऊन तुलींची तू कसले तंगल उत्तर ऐकून इतले शॉक दल्ल्या ते कसंगुचवे बाबांना ती कावेरी मावस पडे ती तुळशी कावसम मोस केले मी गेल उत्तर बदल म्हणले की हा म्हणते सांगून असतसिले कसे म्हणती सांगतसिल दिसता तितली भितरी तुम्ही पर आपेलिंत मका पाप नवे तुळसी माई तिक कसन की मोस केला मला रे ऐकल मगिर हा उत्तर अप कवे सांग सीधा वचन तुगला अम्माला सांगो हा अम्माला सांगता म्हणीन शेष ऐकल खई म्हणो हट्ट कसा म्हण पळयतलीन ते ओ होई नवे अशी कोरी येत मग गोतू नासिले तुगल मी एक नवी विषय सिक्किल म्हण किदल गोंड्याका आय दिरसाल मिरसाल अम्मणी का इडी दिव चाइल्या त्या कोरका म्हण मग गोत नावे तू सांगून कोळकावे आणि तू आता यजमानपणा का बाहेर सरल्यावे होई रे अन्न मक्का पन्ना वेट घेऊन यजमानपणा किंवा म्हणा पहिला हा वेटली वच्ची की तू काय आपण
हांव तिलसू का नवे होय की नाही म्हण सांगू न दय कोण कमेंट सन तिलसी येते हा इतली सांचेल्ली इतली अति प्रसंग करतवे म्हण तुम्ही ಲೆಕ್ಕಷ್ಟ ಪೂರ್ತಿ ನೀ ನಿಗೆಲ್ ಬಗ್ಗೆ ಗೊತ್ತ ಸಿಲೇಶ್ಪುರ ಲೆಕ್ಕ ನಾತಿ ತಮ್ಕು ಗೊತ್ತಸ ಹಿಗಿರ್ಸಲ್ ಅಮ್ಮನಿ ಮುಣ अनि आता नवनवे आईलंक प्रसम गोत नानवे नवे आईलंक हम एक रिक्वेस्ट कोण देता तुमको मिगेल ಬಗ್ಗೆ कळका मंडलरे तुम्ही आमगेल फुल्ली व्हिडिओ पडका प्लेलिस्ट अन पडलरे तुमको विषय कळता कसने मुण प्लेलिस्ट पडच कशी मळारे आमगेल प्रपंच म्हणजे लोगोस पळयत थई त्या कपडते त्याने किती ऑप्शन येता होम व्हिडिओ शॉर्ट्स प्लेलिस्ट मुण ते प्लेलिस्ट कळलरे सुन्नमाय सरेगमा नावे बाल प्रपंच हे दोन्हींतो हाव तुमको मिळता हाव किती होड दिसाल मी सांगी मग तुमका अर्थ दत्ता बरी पळच नाही होड मन करनो दराल दावनो लाइक्स दियते आणि तुमगेले फॅमिली फ्रेंड्सांकने शेअर कराते तशीच हावलच उत्तर आणि आमगेल कहाणी तुमको प्रकश दिसता म्हणून दय कोण कमेंट सांगतील सी येते आम्ही आणि तुमका अनेक व्हिडिओ मिळतात